सबस्क्राइब करा आपल्या स्मिस किचन चॅनलला आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळवा। हॅलो फ्रेंड्स, नमस्ते। आज आपण चपातीची फ्रँकी, ते पण क्रिस्पी फ्रँकी अशी करणार आहोत। तर त्यासाठी मी इथे चपात्या घेतल्यात। चपात्या ताज्याच आहेत। तुम्ही शिळ्या घेतलात, रात्रीच्या उरल्या सकाळी केलात तरी चालेल। तर त्यासाठी मी इथे हे 4 बटाटे घेतलेत, थोडीशी कोथिंबीर घेतली, कांदा घेतलाय बारीक चिरून, हा चाट मसाला आहे, हे तिखट आहे, चवीनुसार मीठ आहे, हे चीज आहे आणि हा घरी केलेला बटर आहे। ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन। हे बटाटे आपण असे चांगले किसून घेऊया। आपले बटाटे आपण चांगले स्मॅश करून घेतलेले आहेत। आता त्याच्यात फक्त तिखट, थोडं चाट मसाला चवीपुरती आणि हे साधं मीठ थोडंसं घालायचं। चाट मसाल्यात मीठ आहे म्हणून हे थोडंसं, आणि हे कोथिंबीर। तर आपण हे आता सगळं मिक्स करून घेऊया। आता मी इथे गॅसवरती पॅन ठेवला आहे तापत। आता आपण इथे फ्रँकी करायला घेऊया। एक पोळी घेतली मी, त्याच्यावरती थोडासा टॅमॅटो सॉस लावूया। त्याच्यावरती ही भाजीची अशी गुंडाळी करून घ्यायची, अशी लावायची। त्याच्यावरती कांदा टाकायचा, असं आपण चीज टाकून घेऊया। आता हा आपण असं त्याचा रोल करायचा आणि तव्यावरती थोडंसं बटर टाकायचं आणि त्याच्यावरती ठेवून द्यायचं। आपण दुसरी करूया। इथं अशी टाकायची आणि वरून चांगलं बटर लावायचं। दोन्ही साईडने चांगली क्रिस्पी करून घ्यायची। आता हे आपले फ्रँकी दोन्ही साईडने चांगले क्रिस्पी झालेले आहेत। आता ते आपण डिशमध्ये काढून घेऊया। ते मी एक कट करून दाखवते तुम्हाला। एकदम क्रिस्पी झालेलं आहे मस्तपैकी। आता आपण त्याच्यावरती थोडं चीज स्प्रेड करूया, थोडंसं। आणि त्याच्यावरती हा आपला टोमॅटो सॉस। मस्त झालेले आहेत, कुरकुरीत एकदम। अमूल बटरचा वास पण चांगला येतोय। तर तुम्ही पण घरी करून बघा, खाऊन बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा। व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू फॉर वॉचिंग।